नमस्कार। आपला दूरदर्शन मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे। आता आपण आजच्या ठळक घडामोडी। महाराष्ट्र अकॅडमी पॉवर इंजिनिअरिंग कीर्ती क्लासेस बिल्डिंग देवपूर धुळे तर्फे भोकर पुढे गोंदूर रोड या ठिकाणी सेमिनारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। महाराष्ट्र अकॅडमी ज्यांनी प्रवेश घेऊन शिक्षण घेतले ते विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या गुणगौरव करून सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता। हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आज शासकीय नोकरीत अधिकारी म्हणून कार्यरत करीत आहे। सपना चव्हाण, मयूर खांडेकर, भूषण जोशी, राजेश जांगीड, अक्षता पवार, ज्योती जाधव, गायत्री तलवारे, आकाश फुलपगारे, सुनील वडवी, हर्षल गायकवाड, निखिल साळुंके, अंजली चव्हाण, पूर्वा बोरस, स्नेहल खरे, कल्पेश सेलर, दामिनी मोरे, रेशमी बोरसे, किशोर पाटील, प्रियंका सोनोने, पूनम पाटील, नाचिकेत पाटील, पूनम शिंदे, सौरभ शिंदे यांचा सन्मान व सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। 2020 विद्यार्थी यांचा भव्य सत्कार करून आपल्या स्वतःच्या अनुभव विद्यार्थ्यांसमोर सांगितला। पुणे मुंबईला जी फी घेऊन सिव्हिल इंजिनिअर सारखे क्लासेस पूर्ण होत नाही, ते क्लासेस धुळ्यात सर्वात जास्त सुविधा देऊन MPSC ची तयारी करून घेतली जाते। सर्वांसाठी ही क्लास खुला आहे। आपण या नंबरवरती संपर्क करू शकतात। संपर्क नंबर 70234504-01 व 96-89-51-22-28 या दोन्ही नंबरवरती संपर्क करून क्लासेसला जॉईन होऊ शकतात, असे आव्हान अभिषेक माले यांनी प्रसार माध्यमातून केले आहे। होऊ शकेल। सो तेव्हा कुठे तरी स्टार्ट केलं, लायब्ररी वगैरे जॉईन केली। सुरुवात फार फास्टच असते जशी सगळ्यांची होते। सुरुवात केली पण त्यावेळेस 2016-17 गोष्ट, त्यावेळेस मार्गदर्शन इथे मला काही व्यवस्थित लाभलं नाही। त्यावेळेस सेल्फ स्टडीज चालू केला, कारण SES कॉलेज म्हणजे संजय एज्युकेशन सोसायटी नसून माझ्यासाठी ते सेल्फ एज्युकेशन सोसायटी होतं, तिथून मी शिकलो। त्यानंतर पुढे सुरुवात केली, सेल्फ स्टडी चालू होता पण रट्टा हाच विषय माझ्या आयुष्यात त्यावेळेस चालू होता। म्हणजे पूर्ण सगळ्या काही गोष्टींचा फक्त रट्टा मारून पुढे जाणं एवढंच त्यावेळेस चालू होतं। 2 वर्ष गेले, ऑगस्ट 2018 सरांचा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होतो, तेव्हा म्हणजे आधीपासूनच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आणि शासकीय सेवेमध्ये रुजू व्हायचं असा आधीपासूनच निर्धार होता, पण प्लान थोडा वेगळा होता। तर ठरवलं असं होतं की इंजिनिअरिंग म्हणजे इंजिनिअरिंग कम्प्लीट झाल्यानंतर पुण्याला 1 वर्ष जायचं, तिथं क्लास करायचा आणि त्याच्यानंतर परीक्षा देण्यासाठी सुरुवात करायची। पण शेवटच्या वर्षात असताना आपण अभ्यास चालू करू शकतो अशी अक्कल आतापर्यंत म्हणजे तेव्हा आली नव्हती। तर या पूर्ण आणि धुळ्यामध्ये स्पर्धा परीक्षांबद्दल मार्गदर्शन करणार असं आणि गायडन्स उपलब्ध होईल अशी काही म्हणजे सुविधा नव्हती। तर अशा या काळोख्याने भरलेल्या धुळ्यामध्ये एक तेजोरूपी सूर्य म्हणून अभिषेक सर आले आणि महाराष्ट्र अकॅडमीच्या माध्यमातून भरपूर सहाय्य विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून या स्पर्धा परीक्षांच्या वाटेवर आणले। तर आम्ही सुद्धा शेवटच्या वर्षात असताना सरांकडे गेलो, मार्गदर्शन घेतलं आणि अभ्यासाला सुरुवात केली। तर सर्वप्रथम आम्ही गेटचा अभ्यास चालू केला होता। त्यानंतरच अभ्यास चालू करत असताना डिप्लोमाच्या बेसवर आमच्या JEE च्या भरपूर सारे वॅकन्सी येत होत्या। तर मित्रांनो, मी अभिषेक महाले, मेस अकॅडमी डायरेक्टर। आपण धुळे या ठिकाणी जे काही MPSC चे मुलं असतात किंवा स्पर्धा परीक्षा प्रिपेअर करणारी मुलं असतात त्यांच्यासाठी आपण इथे गायडन्स ऑर्गनाईज करत असतो आणि नेहमी आपण फ्री सेमिनार्स कंडक्ट करत असतो। त्यासोबत आपण MPSC सरळ सेवा भरती वगैरे ज्या काही असतात त्याच्या बॅचेस आपण कंडक्ट करत असतो। सो जर आपल्याला स्पर्धा परीक्षा करायची असेल तर तुम्ही मेस अकॅडमी धुळेला आणि आम्ही या ठिकाणी 2019 जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत, जवळपास 10 विद्यार्थी आपले महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच MPSC थ्रू सिलेक्ट झाले आहेत वेगवेगळ्या विभागामध्ये, जसं की पाटबंधारे विभाग, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि मृदू वचन संधारण विभाग, या 3 विभागांमध्ये वेगवेगळे विद्यार्थी आपले सिलेक्ट झाले आहेत। तसेच काही विद्यार्थी आपले अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये जसं की NPCIL असेल, इंडियन डिफेन्स असेल, जसं की म्हाडा असेल, MIDC असेल, याच्यातही सिलेक्ट झाले आहेत आणि पूर्णपणे आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा गायडन्स करतो। सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आपलं स्पेशलायझेशन आहे, तुम्हाला कधीही काहीही गायडन्स लागला तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकतात। आमचा संपर्क नंबर आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 84 59
25 45 33, पण हा जो नंबर आहे याच्यापेक्षा तुम्हाला जर डिटेल गायडन्स तुम्हाला मिळवायचा असेल तर तो आहे 70 20 37 54 01. या नंबरवरती तुम्ही डिटेल गायडन्स मिळवू शकता. स्पर्धा परीक्षेचं जे विश्व आहे ते तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल, कशाप्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, वाटचाल सुरू करायची आहे, हे सगळं तुम्हाला आमच्याकडून मिळू शकेल. डिटेल गायडन्स तुम्हाला मिळेल, पर्टिक्युलरली सिव्हिल इंजिनिअरिंग असू द्या किंवा मग ऑदर आरटीओ वगैरेच्या एक्झाम्स असू द्या किंवा मग जनरल एमपीएससीच्या एक्झाम्स असू द्या, सगळ्याच परीक्षेमध्ये तुम्हाला जो काही मार्ग आहे तो कसा तुम्हाला सुकर होईल हेच आम्ही विचार करतो नेहमी. आणि इथे सर्वसामान्याचा हा क्लास आहे, इथे आपल्याकडे जर पैसे नाही आहेत तर मग आपल्याला हे लोक गाईड करणार नाही असं काही होणार नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलं असतील किंवा कुठलेही लहान कुटुंबातून किंवा मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास जरी असतील तर यांच्यासाठीच आम्ही झटत आहोत आणि यांच्यासाठीच प्युअरली हा जो काही आमचा कार्यक्रम आहे आणि आमचा जे काही क्लास आहे तो पूर्णपणे डेडिकेटेड आहे, समर्पित आहे. धन्यवाद. आजच्या बातमीपत्रात संपले, पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.